महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री असताना फडणवीसांनी शेकडो बैठका घेतल्या, प्रत्यक्ष निर्माण स्थळावरचे दौरे केले आणि वेळेत भूसंपादन केले. आता प्रकल्प वेळेत पूर्णत्वास येत आहे. कोणी कितीही श्रेय घेतले तरी महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेला माहीत आहे की हा प्रकल्प कोणी केला आहे, असं मत आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रकट केलं. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या संकल्पनेतनं समृद्धी महामार्गाचं निर्माण झालं आणि संपूर्ण या समृद्धी महामार्गाकरता अक्षरशः शेकडो बैठका, अनेक वेळा स्पॉट व्हिजिट, वेळेत ॲक्विजिशन, संपादन, भूसंपादन आणि वेळेत कॉन्ट्रॅक्ट करून हा जो ड्रीम प्रोजेक्ट होता माननीय देवेंद्र फडणवीस सरकारचा, हा प्रोजेक्ट पूर्णत्वास येतो आहे. कोणी काही क्रेडिट घेतलं तरी महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेला माहीत आहे की हा प्रकल्प कोणी केला, या प्रकल्पाचं काम कोणी केलं आणि आता सत्तेमध्ये आल्यानंतर त्याचं क्रेडिट घेण्याकरता जी धावपळ सुरू आहे. जर या सरकारला या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर थोडीशी माणुसकी उरली असेल तर या प्रकल्पाचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसजीच्या हस्ते केलं पाहिजे असं मला वाटतं. एकनाथ शिंदेजी आमच्या सरकारमध्ये मंत्री होते, पण या संपूर्ण महामार्गाचं एकूण एक टाचणीभरही त्या ठिकाणी जे काम असेल तर ते देवेंद्र फडणवीसजींनीच हाताळलं. मंत्री म्हणून काम करावंच लागतं, मी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं आहे, पण व्हिजन कुणाचं असतं तर व्हिजन माननीय मुख्यमंत्र्याचं असतं. हे देवेंद्र फडणवीसजीचं व्हिजन होतं आणि त्यामुळं हा समृद्धी महामार्ग होतो आहे. समृद्धी महामार्ग कसा करावा हे त्यांनाच कळलं, आतापर्यंत कुणाला कळलं नाही. आणि त्यामुळं ठाकरे सरकारला माझी विनंती आहे की ठाकरे सरकारनी या महामार्गाचं भूमिपूजन उद्घाटन देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते करावं. मनही लहान आहे, मनस्थिती गेली आहे. ज्यांनी हा एवढा मोठा प्रकल्प केला, मेट्रो प्रकल्प देवेंद्रजीचा, मुंबईचे त्या ठिकाणी सर्व रस्त्याचं काम देवेंद्रजीचं, समृद्धी महामार्ग देवेंद्रजीचा देवेंद्रजीने केलेला, या सरकारनी या पद्धतीने सूडबुद्धीने वागू नये. सूडबुद्धीने वागताय आणि कलुषित भावनेने वागतायत. जर आमचं सरकार असतं तर निश्चितपणे मागच्या मुख्यमंत्र्यांना बोलवून त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी त्यांच्यासमोर त्यांना पुढाकार देऊन त्यांच्यासोबत राहून त्याचं उद्घाटन केलं असतं. पण या सरकारला आता देवेंद्रजी फडणवीसजींचा एवढा तिटकार आला आहे सभागृहात, त्या ठिकाणी त्यांना ज्या पद्धतीने या विधानमंडळात देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने या सरकारचा भ्रष्टाचार रस्त्यावर आणला आणि या सरकारला त्या ठिकाणी नामोहरण करून सोडलं, आता हे चिडल्याप्रमाणे वागत आहेत. यांच्यामध्ये या महाराष्ट्राची संस्कृती पाळायची असेल तर देवेंद्र फडणवीसजीच्याच हस्ते या महामार्गाचं उद्घाटन झालं पाहिजे असं मला वाटतं. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka Bank, Nagpur.